अन्नछत्राची सुरुवात तसं पाहायला गेलं तर कोल्हापूरचीच म्हणावी लागेल, कारण त्याची एक शेवटी कोणाची तरी प्रेरणा लागते, कोणाचा तरी समोर आदर्श लागतो. तो आदर्श मी सहसेवा ट्रस्ट कोल्हापूर आणि त्याचबरोबर बिंदू चौकातील शिवाजी तरुण मित्र मंडळ यांचं अन्नछत्र मी ज्योतिबाच्या यात्रेत पाहायचो. त्याचबरोबर मी पाहिलं बऱ्याच ठिकाणी पंढरपूरच्या वारीमध्ये 1993 पासून जी वैद्यकीय सेवा करतो आहे आपण, त्या सेवेमध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहायचो की बऱ्याच ठिकाणी अन्नछत्र बरेच मंडळं करतात. आणि त्यामध्ये आम्हाला एक लक्षात आलं की बाबा फलटणच्या पुढं बहुतेक ठिकाणी अन्नछत्राचा अभाव आहे. मग आम्ही ठरवलं की बाबा नाही, बघूया, प्रयत्न करून बघूया, आपल्याला जमतं का. मग दरवर्षी जो आम्हाला जो शिधा मिळतो डॉक्टरांसाठी, 2005ला 2007च्या वेळेला बराच शिधा शिल्लक राहिला होता. आम्ही काय केलं की म्हटलं चला ही कल्पना आम्ही स्वामी समर्थ मठ अक्कलकोट समर्थ मठाचे जे कांदेवाडीचे जे विश्वस्त आहेत अभ्यंकर साहेब यांना पण ही गोष्ट आम्ही बोलून दाखवली आणि म्हटलं आपल्याला अन्नछत्र करायचं आहे. आम्ही ठरवलं की बाबा चला ठीक आहे, पंढरपूरच्या वारीमध्ये अन्नछत्र करूया. व अन्नछत्र करणं म्हणजे तसं काय सोपं काम नव्हतं. त्याला ज्या पत्रावया लागणार होत्या त्या पत्रावयासुद्धा पत्रावया घेण्यासाठीसुद्धा पैसे नव्हते. आमचे बंधू श्री दत्तात्रय जाधव बेळगावला होते, ते दरवर्षी पंढरपूरला यायचे. त्यांना मी आवाहन केलं, अरे म्हटलं एक 10,000 पत्रावया घ्यायचे आहेत आणि अन्नछत्र करायचं आहे, दे तुझ्या वडिलांच्या नावाने 10,000. माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी आपल्याला 10,000 रुपये आपल्या संस्थेला दिले. आणि त्या वर्षापासून 2006ला आपले आवडते आपले अक्कलकोट स्वामी मठाचे विश्वस्त श्री अभ्यंकर साहेब यांच्या चरणस्पर्शाने आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या गाईडलाईन्सने आम्ही अन्नछत्राची सुरुवात केली. आणि बघता बघता त्यावर्षी 2006ला 8 ते 10,000 लोकांनी अन्नछत्राचा लाभ घेतला. हे सगळं श्रेय खरं पाहायला गेलं तर अभ्यंकरांचंच म्हणावं लागेल, त्यांनी पण आम्हाला स्फूर्ती दिली. आणि जे अन्नछत्र त्याच्यानंतर जे सुरू झाले ते आज 2012 संपलेली आहे. 2012ला आम्ही 60,000 लोकांना अन्नछत्र केलं. आता 2013चं म्हणाल तर आमचं सगळ्यांचं उद्दिष्ट कमीत कमी 1,00,000 आहे. माऊलीच्या कृपेने हे सुद्धा नक्की पार पडेल अशी आशा वाटते. रामकृष्ण हरी.